कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। राज्यभरात पावसाचा जोर वाढला। संपूर्ण कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याला काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी। दापोली तालुक्यातील दाभोळमध्ये शिक्षकानंच केले अल्पवयीन मुलीसोबत अश्लील कृत्य। 46 वर्षीय आरोपीत किशोर एल्वेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी। किशोर एल्वे शिक्षक सेवेतून निलंबित। रत्नदुर्ग किल्ल्यानजीक समुद्रात उडी घेतलेल्या तरुणीच्या मृतदेहाचे वाढले गूढ। 10 दिवसानंतरही शोध नाही। पावसामुळे शोध कार्यात अडथळा। वारंवार नोटीस देऊनही न बघणाऱ्या 2 उपजिल्हाधिकाऱ्यांना रत्नागिरीतून कार्यमुक्त करण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाने आयुक्तांना केला सादर। गेले 6 महिने कायम गैरहजर राहणाऱ्या 2 प्रमुख अधिकाऱ्यांमुळे थेट जनतेच्या कामावर झाला होता परिणाम। शिरगावच्या माजी सरपंच धनश्री सनगरे यांचं सोमवारी रात्री अल्पशा आजारानं दुःखद निधन। निधनानं शिरगाव परिसरामध्ये हळहळ व्यक्त। गुहागर परचुरी एसटीचा अपघात टळला। एसटी प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संताप। चालकाचा ताबा सुटल्याने घडला प्रकार। एसटी कर्मचारी आले, 2 तासांनी प्रवाशांचा संताप। चिपळूणमधील गोवळकोट गोळीबार प्रकरणी विशाल पवार, नितीन होळकर दोघांना अटक। विनापरवाना बंदूक पोलिसांनी केली जप्त। मंडणगड तालुक्यातील पंधेरी वरचा मोहल्ला येथे कौटुंबिक वादातून वडील, मुलगा आणि पत्नीला मारहाण। नदीम शकुल तहसीलदार विरोधात मंडणगड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल। खेड तालुक्यातील तिसे बौद्धवाडी येथे एका 29 वर्षीय विवाहितेची राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या। प्रज्ञा पवार हिच्या आत्महत्येचं कारण मात्र अस्पष्ट। रत्नागिरीचे अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांची कोल्हापूर येथे बदली। पोलीस अधीक्षक पदावर रुजू होणार। 2.5 ते 3 वर्ष रत्नागिरीत कार्यरत राहून उत्कृष्ट सेवा बजावली। खेडमधील कशिडी घाटातील खुनाचा उलगडा। संगमेश्वरमधील प्रौढासह कोल्हापुरातील महिलेला अटक। प्रेमाच्या जाळ्यामध्ये उडून अपेक्षित पैसा न मिळाल्यानं पती पत्नीने केला खून। गुंगीचं औषध देऊन गाडीतच गळा आवळून मारलं। गुजरातमध्ये पूल मधोमध कोसळला। गुजरातमध्ये बडोदा आनंदला जोडणारा महिसागर नदीवरचा पूल तुटून काही वाहनं नदीत कोसळली। 10 जणांचा मृत्यू। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाखांची मदत। संजय गायकवाड यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल। विरोधकांनी कारवाईची केली मागणी। राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही दिली कडक शब्दात समज।